सर्वप्रथम कोलंबी घेतली आणि ती स्वच्छ धुवून, आणि आता त्या सर्वप्रथम आपण मॅरिनेट करूया. मॅरिनेट करण्यासाठी आलं लसूण पेस्ट, मीठ, हा घरचा मसाला आहे साठवणीचा, रुकणी ज्याला आम्ही म्हणतो, धने जिरा पावडर, गरम मसाला पावडर, एक लिंबू, हे चांगल्या प्रकारे मिक्स करायचे. याच्यात आपण दही वगैरे नाही घालणार आहोत. अच्छा, फिश आहे त्यासाठी. फिश आहे म्हणून दही नाही. अर्धा एक तास मॅरिनेट साठी सोडणार आहे. कोलंबी आता ठेवलेली आहे मॅरिनेशन साठी. तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊया. वाटणासाठी लागणारं साहित्य: फ्रेश नारळ, आलं, लसूण, हिरव्या मिरच्या आणि लाल मिरच्या ज्या आहेत ती मी पाण्यात भिजत घातलेल्या आहे अर्धा तास अगोदर, तर त्या फ्राय नाही करायच्या. सर्वप्रथम नारळ फ्राय करून घेऊया. त्याच्यातच मी आलं आणि लसूण सुद्धा फ्राय करतो. पेस्ट करून थोडस थंड होऊ द्या. लाल मिरच्या आपण पेस्ट आता तयार झालेली आहे. आता तिसरी स्टेप करणार आहे. त्यासाठी मी अख्खा गरम मसाला घेतलेला आहे, कांदा आणि टोमॅटो. दालचिनी, काली मिरी, मोठी इलायची, छोटी इलायची, लवंग, जायफळ. कांदा आहे तो साधारण 10 मिनिटं सुकायला लागेल, ब्राऊन होईपर्यंत. त्यानंतर आपण टोमॅटो टाकणार आहोत. कांदा पूर्ण शिजलेला आहे. आता कांद्याने तेल सोडलं. आता आपण टोमॅटो घालूया. टोमॅटो पण एकजीव होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. एका बाजूला भात शिजत ठेवलेला आहे. त्यामध्ये मी अख्खा गरम मसाला आणि थोडंसं तूप घालतो. तो अर्ध कच्चा भात शिजवून घेणार आहे.
कांदा टोमॅटो आता एकजीव झालेला आहे. त्यामध्ये आपण आता मसाले घालूया. घरचा मसाला, धने जिरे, हा मी चिकन मसाला घेतलेला आहे, कसुरी मेथी, त्या मसाल्यामध्ये आपण मॅरिनेट झालेले कोलंबी टाकूया. कोलंबीचं पाणी सुटेपर्यंत थोडेसे शिजवून घेऊया. आपला भात पण अर्धा कच्चा शिजून झालेला आहे. याच्यातून पाणी काढून घेते. त्यामध्ये आपण आता पेस्ट टाकूया. मसाला रेडी आहे आणि भात पण रेडी आहे. तर आपण बिर्याणीसाठी लेयर्स देऊ. कोथिंबीर, परत भाताचा लेयर देऊया. परत एकदा वरून फ्राय डाऊन रेडी आहे. आपण 10 ते 15 मिनिटं मंद आचेवर लोखंडी तव्यावर ठेवूया. तोपर्यंत आपण बिर्याणीला स्पून देणार आहोत. कोळसे गरम करून कोळसे पण रेडी आहे. आणि आपली बिर्याणी पण वाटी घेतली.